नमस्ते. आज मी कोळंबी बिर्याणी बनवते आहे, पण कुकरमध्ये. अरे वा. हां, आज बरेच दिवसांनी कोळंबी घेतली आणि सोलली. आता म्हटलं काय करू, मसाला बनवू का मसाला फ्राय करू काय भात बनवू. म्हटलं आपला छोटासा कुकर आहे एक आणलेला मुंबईवरून. म्हटलं आता कुकरमध्ये बिर्याणी बनवते भरपूर दिवसांनी. ती कोळंबी बघा साफ करून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा मिरची मसाला टाकला आहे. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. ते दोन साईडचे टाकलेले आहेत ना. थोडासा मीठ टाकायचा, थोडासा नावाला टाकायचा. कोळंबी कशी थोडीशीच आहे ना, म्हणून तांदूळ पण मी कमी घेतले आणि आपले रोजचे घरातले तांदूळ घेतलेले आहेत. आता मी तांदूळ दाखवते किती आहे ना. 1.5 कप तांदूळ घेतले आहेत. हा कप. आता ते कप नाहीत ना दुसरे दाखवायला. हे बघा कसलं आहे. हा, 1.5 कप घेतले. हे कार्टून तुम्ही लहानपणी बघायचे की नाही सांगा. मी तर बघायचो, मग ताई आणि मी तर खूप कार्टून बघायचो. अजून पण बघते. मी पण बघतो अजून पण कार्टून. खूप छान वाटतं नाही. हा. आता टाइम नाही मिळत म्हणून, हा. पण छान आहे. आणि ह्याच्यासाठी स्पेशल आहे ना, मी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. अरे वा, म्हणजे काहीतरी वेगळे आज आहे ना. नारळाचं दूध काढून. युजली आपण नारळाचा रस असं ज्यूस घेत नाही आपण. हा, हे असं चांगलं लागेल त्याच्यामध्ये. नवीन एक्सपेरिमेंट. हा, टेस्ट लागेल. आता इथे कुकरमध्ये आहे ना 2 चमचे मी तेल टाकलंय आणि थोडासा आहे ना, म्हणजे छोटा 1 चमचा असं तूप टाकायचा. साजूक तूप आणि तेलचं मिश्रण केलेलं ना आपण. हा हा, आपली थोडीशी बिर्याणी कशी ओली ओली दिसते, बरोबर आहे. सुकी होत नाही. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा टाकते. अर्धा चमचा जिरा. आणि ते तांदूळ किती वेळ झालेत पाण्यात आहेत? झाले अर्धा तास झाले पाण्यात धुवून स्वच्छ भिजवत ठेवले. आणि इथे बघा तेजपत्त्याची पानं 2, 1 काळी वेलची, 4 लवंग, 10-12 काली मिरी आणि हे दालचिनीचा तुकडा. हे असे आपल्याला मसाले टाकायचे याच्यामध्ये. नेहमी आपण बासमती चावल, बासमती राईस मम्मी आपण बिर्याणी खातो ना. आज जरा आपण साधे, एकदम साध्यातले साधे घरातले. आता याच्यामध्ये मी लसूण टाकते. हे 7-8 पाकले लसूणच्या घेतले आणि ते मी बारीक कापून घेतले. त्याच्यामध्ये हा एक कांदा घेतलाय, तो पण बारीक कापून घेतलाय. आपण लांब स्लाइस करून घेतला तरी चालेल. आता आपल्याला कांदा किती वेळ? कांदा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचा. तोपर्यंत इकडे कसं आपला तांदूळ पण पाण्यात होतात आणि इकडे आपली मॅरिनेट पण होते कोळंबी. हा, तोपर्यंत होते. कांदा आपला तिकडे फ्राय होतोय कुकरमध्ये. मला जाम भूक लागली आहे, तोपर्यंत मी एक केळं खाते. आता आपण कोणती रेसिपी बनवतोय? कोळंबी बिर्याणी. तर बिर्याणीवर नाव घेऊ. घे. तुझसे किया हर वादा निभाऊंगा. काय? वा वा. तुझसे किया हर वादा निभाऊंगा. तू आ तो मेरे गाव, तुझे बिर्याणी भी खिलाऊंगा. शाबाश. व्हेरी गुड. ह्याला बोलतात शेर. शेर शेर बिर्याणी के ऊपर शेर. हाँ, बिर्याणी म्हणजे जीव असतो, जीव. आता याच्यावर तुम्ही आहे ना पप्पूच्या जोकवर एक शायरी देऊन पाठवा. डोंट लेट एनीवन ट्रीट यू लाईक उपमा बिकॉज युअर बिर्याणी. मस्त. म्हणजे तुम्हाला, म्हणजे तुम्हा स्वतःला कोणाला उपमा म्हणून संबोधित नका करू देऊ, कारण तुम्ही बिर्याणी आहात. बरोबर. डोंट लेट एनीवन ट्रीट यू लाईक उपमा बिकॉज युअर बिर्याणी. तोपर्यंत इथे मम्मीचा केळा खाऊन झालं नाही. काय होतंय असं असं ते दाखवा ना. मशीन बनवता पूर्ण तोंडात नाही जाणार ना. क्लोजअप बघा, क्लोजअप. कांदा बघा कसा एकदम फ्राय होतो मम्मी, मस्त. कांदा पण हॅप्पी आहे का सांग? लाल करायचा आहे आपल्याला, कांदा लाल करायचा आहे, कारण त्याची आहे ना ग्रेव्ही बनली पाहिजे. कांदा जर असाच राहिला ना, तो भाजीमध्ये कसा असतो कांदा दिसतो ना, तसा कांदा दिसेल. कांद्याची ग्रेव्ही एकदम टेस्ट त्याच्यामध्ये उतरली पाहिजे. कांदा माझ्यासारखे हॅप्पी आहे आज. हा, एकदम आज नशीब काढलाय तू. आज त्या रूम मध्ये बघ किती अडचण आहे. तुझीच अडचण आहे, तू करून ठेवतो अडचण. ही माझी अडचण आहे. तुम्हाला तो डायलॉग माहिती आहे ना? होय, इथे बघ तो डायलॉग माहिती आहे ना, एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो. आता चुटकी वारून बघ, तुला दाखवतो जादू. चुटकी वाजून काम होऊ शकतात, आपल्याला कशाला काम करायची गरज आहे. टँग झालेला आहे आपला साफ ऑटोमॅटिक चुटकी बजा के. कांदा मस्त फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. हा एक मोठा टोमॅटो घेतलाय, तो बारीक करून घेतलाय.
आता टोमॅटो चांगला फ्राय झाला पाहिजे त्याच्यामध्ये. हम्म. आता इथे मी गॅस बारीक केलाय आणि आपला टोमॅटो कांदा सगळं फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये मसाले बघा, 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद, हे मसाले आपले टाकून द्यावे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे नारळाचं दूध अरे रस. वा, काहीतरी वेगळं. आता हे मिश्रण पहिलं चांगलं ढवळून घेऊया मसाले. हे सर्व भांड्यांचं काम झालेलं आहे ना. आता राहिलं का आपलं कोलंबी आणि भात आणि कोथिंबीर. चलो धोने को चलो. आता याला काय करायचं आहे? आता याच्यामध्ये जरा उकळी काढते आणि त्याच्यामध्ये नंतर कोळंबी टाकते. मला तुम्हा सर्वांना एक विचारायचं आहे, असं माझ्याबरोबरच होतो का तुमच्यासोबत पण होतो? मम्मी अजून तर त्याच्यात कोलंबी टाकलेली नाही, हा पण कोलंबी सारखा सुगंध यायला लागला. लागला ना. हा, आणि तसंच तोंडाला पाणी पण सुटायला लागला. आता मी त्याच्यात कोलंबी टाकते. वा रे वा. पण एक गोष्ट सांग, तुला कोलंबी मिळाली कुठून? ते काकींच्या तिथे आहे ना, मच्छीवाले आवाज देत होती. तिथे काकींच्या इकडे. हा, काकीनं म्हटलं फोन आले बघा, कसला आवाज येतोय. मग म्हणाली मच्छीवाली आली आहे. म्हटलं काय आहे बघा तिच्याकडे, तर तिने म्हटलं कोलंबी आहे. ती अशी नाही म्हणाली तुमच्या मुलाचं आवडतं खाणं त्याच्यात? पण त्याला माहिती नाही ना अजून. आता माहिती पडेल थोड्या वेळाने. आता माहिती पडेल. आता इथे कोलंबी टाकली आहे. आता ती कोलंबी आहे ना भाताबरोबर शिजेल. आता थोडं हे भांड्यात पाणी टाकून घेते. हे पाणी घेणं तर मस्ट आहे, हा, है ना? मी थोडं पाणी टाकून हे गरजेचं आहे पाणी घेणं. पण बिर्याणी आपण बघूया तरी आपली कोलंबी आतमध्ये कशी दिसते, कशी कशी दिसते, लाल लाल दिसते. आता त्याच्यामध्ये हे तांदूळ धुतलेले आहे आणि पाणी पण चांगलं आहे, स्वच्छ धुवून चांगलं पाणी ठेवलेलं आहे. ते आता त्याच्यामध्ये टाकायचं बघा. असं तर मी भात कधी खात नाही, पण बिर्याणी रगडतो मी. काय हो मी चांगलीच हात मारतो. हात मारतो का रगडतो सरळ? रगडतो. हा, बिर्याणी मला खूप आवडते. आपण भाताला पाणी ठेवतो ना, त्या पद्धतीने पाणी ठेवायचं. भात शिजायला पाणी ठेवतो ना, तसं पाणी ठेवायचं. आता मी तुम्हाला पाणी ठेवून आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ टाका, मीठ चवीनुसार मीठ. हा, चवीनुसार मीठ. कारण भात सुकणार आहे त्या हिशोबाने आपण मीठ टाकायचा. आज मी एवढा खुश आहे ना मम्मी, तू बिर्याणी खूप दिवसानंतर बिर्याणी बनवतो, प्रॉन्स बिर्याणी. एवढा खुश आहे मी, तुला डान्स शिकवणार, करशील का? करेन ना. जरा भाताला उकळी आली ना मग झाकण लावायचं, नाहीतर काय होतं, उकळी आली की वरती असा फेस येतो ना, पाणी येतो ना उकळी बरोबर, तो शिटीत ना बाहेर येतो. टिप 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 लक्षात ठेवा. म्हणून पहिली भाताला उकळी येऊ द्यायची. भाताला काय नाही, डाळीला पण, डाळ शिजायला ठेवली तरी पण उकळी यायला द्यायची. त्याच्यानंतर झाकण मारायचं, लावायचं आणि शिट्या काढायचे. झाकण मारायचं. ये लवकर. अशी त्याला उकळी आली पाहिजे बघ, म्हणजे तो कड फुटला बरोबर. आता जरा ढवळायचा. आता आपल्याला समजतो त्याच्यामध्ये पाणी पाहिजे आहे काय नाही पाहिजे आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सुक्का फलफलीत पाहिजे ना, तर पाणी नाही टाकायचं. बरोबर झालंय. आता कोथिंबीर वर टाकते आणि झाकण मारते. आणि थोडा आहे ना मीडियम गॅस, थोडा फुल केला, एक शिटी पटकन होऊ दे. एक सिटी पटकन. हा, एक शिटी झाली ना की जरा एकदम बारीक करून 2 मिनिटासाठी ठेवायचा. आता इथे आपण नवीन सेट यूज करणार आहोत. कसलाय बघा, कसलाय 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 कसलाय. मला त्याच्यातला बाहुली पाहिजे. हे कोणी दिलं होतं मम्मी गिफ्ट तुला? हा, माझ्या भाच्याने दिलेला आहे मला खास गिफ्ट. हा, आता आपण यूज करूया. घराची पूजा झाली ना, गणेश पूजा, तेव्हा मला माझ्या भाच्याने आणून दिलेला आहे. उलटा उलटा पकडला नाही ते काय पडला खाली. त्याचं उद्घाटन होणार आहे बघा. इथे सिटी व्हायला येणार आहे. किती होईल. चला फोडू का मी? हा, फोड. इथे आपली एक सिटी झालेली आहे. सिटी झाली. आता आपण थोडा बारीक करून ठेवूया. ते सिटी झाल्यावर तर सुगंध आला बघा मी एकदम कोलंबीचा. आता बारीक करून ठेवते.
आता सर्वीकडे तुझा मम्मी बिर्याणीचा सुगंध जाणार आहे. हा. आय डोंट लाईक टू शेअर बिर्याणी. वास बघ काय सुटला आहे. घमघमाट. घमघमाट झालाय. चला इकडून पोडा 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 पोडा. मला फक्त बाउल पाहिजे. हे काढूया ना. मोठा बाउल पाहिजे. हा वाला ना. हा. खोला खोला खोला. वा रे वा. मस्त मस्त आहेत ना. मस्त आहे. चला आता याच्यात बिर्याणी सर्व होणार आहे आपली. आणि तो चमचा पण काढ. हा. न्यू आहेत ना, मी जरा धुवून घे. दोनच घेते. आणि हा चमचा काढूया आपण. अरे वा मस्त वाटतं. आता सर्विंग मस्त होईल त्याच्यात. दाखवून नको आहे. भांड्याचा खटारा किती पडलाय. तेवढे तर घासून टाकशील ना. कोण तू. नाही नाही नाही. नो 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 नो. नवीन भांडे जसे धुवून घ्यायचे. होय चल तुला डान्स शिकवतो. आता तू बिर्याणी बनवली ना, मग तुला कॉम्प्लिमेंटरी डान्स शिकवायचं इकडे मी. चल तू कर पहिला. मी करू. हा एकदम सोपा डान्स आहे आणि एकदम छान डान्स आहे. कर. कसं वाटलं मी डान्स. इकडे तिकडे करून तर बघ, एकदम सोपं आहे करायला. तू आता ये तरी समोर. काय असं दाखवायचं. मम्मी तिकडे हवा खात होती. आता सर्वात आधी हात पुढे. तिकडे सर. हा तिकडे तिकडे हात तिकडे गेले. इकडे कमर इकडे आली. बाहेर आत बाहेर आत. अरे हात बघ माझे कसे जातात. कर कर कर. तुलाच जमतो. मला थोडं जमतो. हे काय करायला लागले. हे काय करायला लागले. तू कर. असं कर. वेव जाऊ दे. आता इथे आपला डान्स पण झालेला आहे आणि असं मला वाटतंय कुकर पण आपला थंड झालेला असेल. चल आता बघूया. चला 1 2 3. आता इथे बघूया आपला कुकर. बघूया बिर्याणी नाही झालंय. नाही झालंय. असं चेक करायचं. अशी हवा नाही घालवायची, मग त्याचा स्वाद सगळा निघून जातो. हा त्याच्यातून मुरू देते है ना. तो मुरायला पाहिजे. त्याला दम लागेल मग दम हा है ना. हा अजून टेस्ट वाढेल त्याची. हा म्हणून जरा थांबायचं. थोडी सबर रखो. सबर सबर. हा पूर्ण थंड झाला पाहिजे. सबर का फल बिर्याणी होता है. बरोबर है ना. बरोबर. बिर्याणी दाखवली आणि आपला परिसर, आपला एन्व्हायरमेंट, आपलं पर्यावरण नाही दाखवलं तर कसं होणार मग. बघा नॅचरल एन्व्हायरमेंट बघा जरा. दुपार चाली एकदम भर ऊन कडक झालेला आहे. हिरवे हिरवेगार. आपले सारेगम पधनीचं काय करतात बघूया. काय चांगला हवा. सारे ग म प. धनिसा लपलेले आहेत. एक कॉमन क्वेश्चन होता हा सा आणि तो सा. हा सा म्हणजे आपला माडाचा सा आणि तो सा म्हणजे आपल्या आंब्याचा सा. आंब्याचा सा. अजून चिकूचं आणि लिंबूचं नाव नाही ठेवलंय. हम्म. ते अजून ते 12 दिवसाला नाव ठेवतात ना. अजून 12 दिवस नाही झाले ते त्यांचे. सर्वांचे नाव ठेवलेले आहेत. घराचं पण नाव ठेवायचं राहिलेलं आहे मम्मी. घराचं नाव तर पहिलं ठेवायचंच आहे. घराचं नाव पण आम्ही ठेवणार आहे विचार करून. एकदम छान प्रकारे आणि एकदम चांगलं नाव ठेवणार आहे. सदाफुलीची झाडं फुलले आहेत मस्त ना. येस फुलं बघा त्याला कसं मस्त वाटतं. थोड्या दिवसांनी पूर्ण गार्डन. चाफ्याच्या झाडाला पण एक कळी आली आहे. आज मुंबईमध्ये मम्मी ऑक्सिजनची कमी झालेली आहे. आपण थोडं योगदान देऊया आता. 5 वर्षानंतर आपण इकडेच का अजून कितीतरी झाडं लावूया आपण है ना. मध्ये मध्ये लागतील झाडं. मम्मी वाऱ्यावरतून कोणतं गाणं लक्षात येतोय. आला आला वारा संगे पावसाच्या धारा. बस बस. बस. पेटी बी तबला ताईने पेटी वाजवली तर जोकच व्हायचा. असं तर माझा खूप कंट्रोल असतो डायटिंगवर आणि मम्मी ॲपेटाईटवर माझ्या. पण जेव्हा बिर्याणी असते ना तेव्हा पोटात ना नुसते कावळे होतात. कावळे तर जेव्हा माहिती कव्वा बिर्याणी. कव्वा बिर्याणी कधी कधी हवा घालवलेली चांगली असते. जर तुमच्या मुलाला भूक लागली असेल तर थोडं आपल्याला असं कष्ट म्हणजे थोडं बलिदान द्यावं लागेल. थोडा आवाज होते. ते रावत नाही आहे. ते एवढी घाई झाली आहे. आणि ते पण काय माहितीये खूप दिवसांनी आहे ना. हो खूप दिवसांनी झाले. खूप ते पण मम्मीच्या हातची स्पेशल. कलर बघा. वा रे वा वा रे वा. सुगंध बघा. चला सर्व बघा वर. सर्व करा. सर्व बिर्याणीची मजा सर्व करताना आपण सर्व करणार आहोत. वाव.
वाव, भारी झालेली आहे. कलर पण बघा, कलर तरी बघा. हा कोलंबी दिसली नाही तरी चालेल पण स्वाद घ्या. कोलंबीचा मम्मी स्वाद उतरतो त्याच्यात मम्मी, है ना? हा. एकदम छान लागतं. वा रे वा. ह्याच्यातली थोडी आपण आपल्या बाजूच्या काकींना पण देऊया टेस्टला, देऊया आपल्या काव्याला देऊया टेस्टला. त्यांना पण बघू दे शुभांगी खीरची टेस्ट कशी लागते हाताच्या. हा. आणि तुम्हाला एक गंमत सांगायची मला. तिकडे बघ मम्मी काय करते, काय करते. कोलंबी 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 काढते कोलंबी शोधते आणि इकडे बघा वरती ठेवते. वरती ठेवायला नको शो साठी. आता आमचा रेसिपी चॅनल आहे ना, तुम्हाला सर्वांना हे सांगायचं, जेव्हा रेसिपी आम्ही शो करतो ना लास्टला, तेव्हा असं बिर्याणी असले किंवा काय असले ना वरती, ते चिकनचे फोड पण असे वरती काढून ठेवायला लागतात. हा मम्मी. आता इकडे पण बघा कोलंबी कोलंबी आम्ही वरती काढून ठेवते. ये है बिहाइंड द सीन सिक्रेट, सांगू नका. इथे आपली रेसिपी रेडी आहे. चला आपण आता टेस्टिंग करूया. चला खाऊया का? खावा चला. आता एवढी बिर्याणी सर्व होते मम्मी, तर आपला घर पण चांगला दिसला पाहिजे. बिर्याणी येते, बिर्याणी आपल्या घरी. होय कोण साधा सुद्धा माणूस नाही येते, साधा सुद्धी रेसिपी येत नाही, बिर्याणी येते बिर्याणी. बिर्याणी येते. तर आपलं घर बघा असं एकदम टापटीप असलं पाहिजे. चांगले माणूस आल्यावर कसं आपण टापटीप ठेवतो, किंवा कोणते पाहुणे येतात नसले तर टापटीप ठेवतो. त्यामध्ये तूच काढून टाकतो. चला टेस्टिंग करूया. गरम आहे बाऊल. आता इथे बघा, मी यायच्या अगोदर मम्मीनी एक तुम्हाला ना आईचा प्रेम किंवा एक प्रेमचं उदाहरण देतो. तुमच्यावर खरं प्रेम कोण करते तुम्ही कसं ओळखू शकता सांगा? कसं ओळखू शकता? बिर्याणी मधली पण किंवा कोणत्याही रेसिपी मधली पण ते गरम मसाले असतात ना, काली मिरी, लवंग आणि काय काय असतं ते दालचिनी, ते जे माणूस तुमच्यासाठी साईडला करेल तो माणूस तुमच्यावर खरं प्रेम करतो. बरोबर. आणि ते मी आता ते काढले बाजूला केले जरा आणि थंड केली जरा बिर्याणी. आता आपल्या चमच्यामध्ये भात पण आला पाहिजे आणि आपली कोलंबी पण आली पाहिजे. आणि थोडा चापून बघ गरम असेल. अजून खाल्लं पण नाही. आज खूप दिवसांनी खातोय. खूप दिवसांनी खातोय. आणि सॉरी तुम्हाला विचारले ना, तुम्ही पण या आमच्यासोबत खायला. हे ते एवढं अजून आतमध्ये आहे ना गरम. आणि जे जे साहित्य आपण टाकलेले आहेत कोलंबीमध्ये, कोलंबी भात, कोलंबी बिर्याणीचं ना, किंवा कोलंबी पुलाव प्रेशर कुकरमध्ये, त्याचं म्हणजे बोलणं टेस्टिंगचा सवालच येत नाही मम्मी. त्या कोलंबीचा जेव्हा स्वाद पूर्ण म्हणजे कोलंबीचा असा आहे ना की स्वाद पूर्ण भातामध्ये विरघळून म्हणजे मिक्स होऊन जातो. बरोबर. त्याचा सुगंधापासूनच आणि टेस्टिंग एकदम म्हणजे एकदम छान लागते ती. म्हणून भाताची आहे ना, आपण भात असा केला ना, चिकन भात असू दे काही असू दे, पण कुकरचे ना पटापट शिट्ट्या नाही काढायची. कारण काय माहिती त्यात स्वाद सगळा शिट्टीवरून निघून जातो. आणि इथे बघा आपण साधा भात वापरलेला तरी सुद्धा एकदम छान लागते. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा. आणि अजून तुम्हाला एक सांगते, खोबरं किती घेतलं हा तुम्हाला प्रश्न पडेल, कारण मी सांगितलं नाही. अर्धा वाटी खोबरा घेतला किसून आणि तो मिक्सरला लावून पाणी टाकून त्याचा रस काढून घेतला. तो 1 वाटी रस झाला. वा वा, एकदम छान झाली आजची बडबड, आजची रेसिपी, आजचे ब्लॉग, मम्मीची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या तोंडावर जर व्हिडिओ बघून स्माइल आली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि शेअर करा. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. आणि एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की 4 वाजता एक व्हिडिओ येतोच. आता बघा पप्पू खाली बसलाय. तुम्हाला टेस्ट करून दाखवलं त्यांनी चमच्यानी वर सोप्यावर बसून एकदम सोपा व्यवस्थित करून. पण कसं माहिती आहे, हाताने जेवलं ना तर ते चांगला अंगा मसाला लागतो, आणि खाली बसून जेवला तर तो कधीच वर बसून असा जेवत नाही. आता तो असा मांडी घालून बसलाय बघा. इंडियन स्टाईल मध्ये. आणि आपली बिर्याणी अशी टेस्ट घ्यायची तर खाली बसून आणि हातानेच खाल्ली पाहिजे. हा बरोबर. बाय बाय. बाय बाय.